त्यानंतर शॉप इन्स्पेक्टरच्या माध्यमातून जे दुकाने आस्थापना बघतात यांच्या माध्यमातूनही बरेचशा दुकानदार जे की आता मागच्या 2-4 दिवसापासून अनेक दुकानदारांनी स्वतःहून ब्रेक द चेनचा कालावधी असताना सुद्धा दुकानं उघडली। दुकानं उघडून त्यांनी राज्य सरकारच्या आदेशाचा भंग केला। तर यांच्या संदर्भात आज चर्चा करून त्यांच्यावर गुन्हे दाखल करण्याच्या संदर्भात आणि कायद्यानुसार कारवाई करण्याच्या संदर्भातले निर्देश देण्यात आलेले आहेत। आणि तसंच यापुढे जे कामगार अधिकारी आहेत श्रीरुमाले आणि त्यांचे 3 शॉप इन्स्पेक्टर यांनी अधिक दौरे करून किंवा अधिक पाहणी करून दुकानाच्या संदर्भातलं व्यवस्थापन अधिक स्ट्रिक्ट करण्याच्या संदर्भाच्या सूचना आम्ही दिलेल्या आहेत। आमच्या सगळ्या नागरिकांनी या सगळ्या आव्हानाला खूप चांगला प्रतिसाद दिला। आता ही जी कार्यवाही झालेली आहे याच्या संदर्भात आज एक आढावा बैठक घेण्यात आली। तर होम डिलिव्हरीच्या मुभाच्या माध्यमातून त्यांनी काय कार्यवाही केली, त्याच्या संदर्भात काय ब्रीच झाला याचा आढावा घेण्यात आला। तसंच त्यांनी जवळजवळ 89 ठिकाणी गुन्हेही नोंदवलेले आहेत। यानंतर अन्न आणि औषध प्रशासन यांच्या माध्यमातून जे औषधी दुकानाचं व्यवस्थापन पाहतात तर याच्या संदर्भातला आढावा घेण्यात आला। त्यानंतर शॉप इन्स्पेक्टरच्या माध्यमातून जे दुकाने आस्थापना बघतात यांच्या माध्यमातूनही बरेचशा दुकानदार जे की आता मागच्या 2-4 दिवसापासून अनेक दुकानदारांनी स्वतःहून ब्रेक द चेनचा कालावधी असताना सुद्धा दुकानं उघडली। दुकानं उघडून त्यांनी राज्य सरकारच्या आदेशाचा भंग केला। तर यांच्या संदर्भात आज चर्चा करून त्यांच्यावर गुन्हे दाखल करण्याच्या संदर्भात आणि कायद्यानुसार कारवाई करण्याच्या संदर्भातले निर्देश देण्यात आलेले आहेत। आणि तसंच यापुढे जे कामगार अधिकारी आहेत श्रीरुमाले आणि त्यांचे 3 शॉप इन्स्पेक्टर यांनी अधिक दौरे करून किंवा अधिक पाहणी करून दुकानाच्या संदर्भातलं व्यवस्थापन अधिक स्ट्रिक्ट करण्याच्या संदर्भाच्या सूचना आम्ही दिलेल्या आहेत। आमच्या असं लक्षात आलं की बरेचसे नागरिक म्हणजे अनावश्यक बाहेर येतात, म्हणजे औषध उपचार असेल, एखाद्या पेशंटला हॉस्पिटलमध्ये न्यायचं असेल अशी बाब आम्ही समजू शकतो, परंतु काम नसताना बाहेर येणं, काम नसताना गाड्या बाहेर काढणं, काम नसताना त्या गाड्या पेट्रोल पंपावर घेऊन जाणं, कारण आपण 7 ते 11 हीच वेळ नागरिकांसाठी पेट्रोल पंपासाठी दिलेली, त्याच्यानंतरची वेळ अत्यावश्यक सेवेतल्या वाहनांसाठी आहे। तर इथून पुढे आरटीओच्या माध्यमातून पेट्रोल पंपावर स्ट्रिक्ट चेकिंग करून जे खाजगी नागरिक कामाशिवाय घराच्या बाहेर येतील यांच्या संदर्भात त्यांच्या संदर्भात तपासणी करणे आणि त्यांच्यावर योग्य कारवाई करण्याच्या संदर्भातले निर्देश दिलेले आहेत। अशा प्रकारे ही सगळी कारवाई चालू आहे। तर मला सगळ्या नागरिकांना विनंती करायची की आपण आतापर्यंत जिल्हा प्रशासनास खूप चांगलं सहकार्य केलंय आणि यामुळे आपला औरंगाबाद जिल्हा पूर्वी रेड स्पॉट जिल्हा म्हणून प्रसिद्ध झाला होता, रेड झोन मध्ये होतो आपण, ते स्थान आपण सुधारून आता आपण एका वेगळ्या झोन मध्ये गेलेलो आहोत। आपण अशाच प्रकारे स्वयंशिस्तीने प्रेरित होऊन कोविड अप्रोप्रिएट बिहेवियर ज्याच्यामध्ये मास्क लावणं, 2 गज अंतर ठेवणं, सॅनिटायझर वारंवार वापरणं हे जर केलं तर मला वाटतं 15 मे पर्यंत अजूनही संख्या सीमित होण्यात आपल्याला नक्कीच